आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लॅक टी बनायचे पाहणार आहोत. ब्लॅक टी ही आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. ब्लॅक टी बनवण्याची सोपी पद्धत. सर्वप्रथम एक रिकामे भांडे घ्या. मी एक स्टीलचे भांडं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं कोणतंही एक भांडं घ्या. नंतर एक कप पाणी घ्या. एक कप पाणी घेतल्यानंतर पाणी थोडा वेळ उकळून द्या. पाणी चांगलं उकळून द्या. पाणी चांगलं उकळल्याने चहा चांगला होतो. पाणी चांगलं उकळल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा चायची पत्ती टाका. चहाची पत्ती टाकल्यानंतर चहा चांगल्या प्रकारे उकळून द्या. चहा चांगला उकळला की त्याला कलर येतो आणि त्यामध्ये 2 चमचे साखर टाका. चला आपण आता चहा गाळून घेऊया एका कपमध्ये. पहा किती मस्त दिसते ब्लॅक टी आपली.